नमस्ते सर्वांना. कालच्या व्हिडिओचे मी कमेंट्स वाचले आणि ऑलमोस्ट सर्वांनी सांगितलं की त्यांना व्लॉग प्लस रेसिपी पाहिजे. तर आजचं जी रेसिपी टाकली आहे मी ती ही रेसिपी आहे कोबीचे वडे. तर कोबीचे वडे हे सुकून झालेले आहेत. काल तुम्हाला त्या व्लॉगमध्ये मी दाखवले असेल की किती वस्तू सुकवली होती. तर मी तर कन्फ्युज होतो की कोणती रेसिपी पहिली टाकू. तर ही जी भरणी मला हातात आली ती मी टाकली. आता तुम्हाला दाखवतो मम्मी कुठे आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला दिल दाखवतो. आमची दिल काल झोपली होती आणि हिचं नाव दिल काय आहे तर तुम्हाला माहिती आहे की माहित नाही. हे बघा, हे हार्ट शेप आहे तिला. आणि आता मम्मी असेल बाहेर रेसिपीवर लक्ष ठेवत. मम्मी आज कोणती रेसिपी बाहेर सुकवते? रव्याचे पापड बनवलेले. इथे कांदा सुकलाय. कांदा सुकतोय रव्याचे पापड उन्हात टाकले आतमध्ये. आणि ते रव्याचे पापड कुठे सुकतात ना ते पण तुम्हाला दाखवतो. टाकली होती सुकायला सुरुवातीला आणि आज ते एकामध्ये करून टाकली. कालचा व्लॉग आम्ही जेवणाच्या अगोदर बनवलेला. आज तर माझा लंच झालाय. ह्या व्लॉग नंतर तुम्हाला रेसिपी तर दिसेलच पूर्ण केली आहे, पण त्या अगोदर थोडं क्वेश्चन विचारतो मम्मीला. मम्मी आज किती वाजता उठली तू? 10 वाजता. अजून लवकर उठली? आज उशिरा उठली. का? रात्री तर तयारी करायची होती ना. आज म्हणजे काय जास्त सुकवायचं नव्हतं. फक्त आज ऑलमोस्ट सर्व सुकून झालेत. फक्त आता लास्ट ते पापड काल बनवलेले रव्याचे पापड ते उन्हात टाकायचे होते. फक्त ऊन आल्यावरच उन्हात टाकायला लागतात. आणि जो आज आणि शुभांगी कीर किचन मध्ये आज मी घाटी मसाला टाकला. तो घाटी मसाला टाकला ना त्याचीच आज रेसिपी पण बनवली म्हणजे लंच मध्ये. तर ते तुम्हाला मी दाखवतो की लंच काय आहे आज आमच्या घरी. आज जेवणामध्ये चपाती, ऑमलेट आणि हे चिकन आहे. आता तुम्ही जे लंच बघितलं ते माझं होतं. मम्मी व्हेजिटेरियन आणि ती रेसिपी नाही म्हणजे घरीच असा ट्राय केला मी की काय फरक पडतो. कोकणी आम्ही रोज कोकणी मसाला वापरायचो. आता तो घाटी मसाला टाकलाय तर टेस्ट मध्ये डिफरन्स झाली. मग तुम्ही पण असं वापरून बघू शकता. आणि शुभांगी कीर किचन मध्ये घाटी मसाला बघायला विसरू नका. आता त्याच्यानंतर तुम्ही तुमचा व्हिडिओ बघा. नमस्ते. मी मुगाची डाळ घेतली, हिरवी आहे, साळी सकट. या डाळीचे मी सांडगे बनवणार आहे. पण त्यासाठी पहिला आहे ना मी स्वच्छ डाळ धुवून घेते आणि एक रात्रभर आपल्याला भिजत ठेवायची आहे. ही डाळ आहे ना अर्धा किलो आहे. ही डाळ भिजत ठेवायच्या आधी पहिलीच स्वच्छ धुवून घ्यायची आणि रात्रभर आपल्याला भिजत ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना बनवताना मी त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ना ते साहित्य तुम्हाला मी बनवताना दाखवेन. ही डाळ मी रात्री भिजत ठेवली होती. आता ही चांगली भिजली आहे बघा. ही मुगाची डाळ आहे, हिरवी डाळ साळी सकट. ही धुतली ना त्या वरची पूर्ण साळं गेली आहेत आणि थोडीशी साळं राहिले तर चालतात. आता मी डाळ वाटून घेणार आहे मिक्सरला आणि ह्याच्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. ही लसूणची पावडर घेतली आहे 1 चमचा. 1 चमचा हिंग घेतलाय. हळद घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे मिरची मसाला घेतलाय, हे आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे. जिरं आहे 1 चमचा. आणि ह्याच्यामध्ये टाकायला आहे ना मी कोबी घेतलाय. हे पत्ता कोबी आहे. हा मी किसून घेणार आहे. हा मी किसून आहे ना त्या डाळीमध्ये मिक्स करून त्याचे मी सांडगे बनवणार आहे. असा किसून होतो बारीक. असं किसून बारीक घेतला ना मग डाळीमध्ये मिक्स चांगला होतो आणि त्याचे चांगले सांडगे बनतात. आणि आपल्याला भाजीच बनवायची असते ना सांडग्याची. त्यासाठी आपण आहे ना डाळीमध्ये अशी कोबी काय टाकलं ना. आता माझी फ्लावरची पण झालेली आहे. हा कोबी किसून घेतलाय आणि डाळ आहे ना रात्रीच्या पाण्यामध्ये भिजत टाकलेली, रात्रीचं पाणी काढून टाकलंय. आता हे आहे ना ह्याला पाणी लागलं ना तर आपल्याला चांगलं पाणी घ्यायचं आहे वाटायला. आधी पहिला आपल्याला सुकी डाळ वाटून बघायची आहे आणि वाटली नाही ना तर थोडा पाणी टाकायचं आहे. डाळ बघा छान वाटली आहे, थोडा पण पाणी नाही टाकलाय. एकदम मस्त वाटली आणि अशीच वाटायची सुकी सुकी. अजिबात पाणी नाही वापरायचं कारण आपल्याला ते सुकवायचे आहेत ना त्यासाठी पाणी नाही टाकायचं. आता ही अशी डाळ आहे ना सर्व मी वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. डाळ वाटून झाली आहे सगळी. आता मी काय करते बघा, ही डाळ आहे ना अशीच आहे ना बघा,
आता याला आपल्याला आहे ना थोडी फेटायची आहे, म्हणजे ती डाळ आहे ना फुलते आणि आपले वडे आहे ना चांगले फुलून येतात. अशी थोडी फेटायची 1-2 मिनिटं. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करायचं. डाळ आहे ना हलकी हलकी होते मग फेटल्यावर. ही अशी पोटं पकडायची आणि अशी फेटायची. आता आपली डाळ पण फेटून झाली आहे, चांगली फुलली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सगळं बाकीचं साहित्य टाकायचं आहे. ही लसूणची पावडर आहे. तुम्ही लसूणची पावडर नसेल ना तर तुम्ही लसूण आहे ना चेचून असे 10-12 पाकळ्या आहेत ना चांगले चेचून बारीक करून त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. लसूणने चांगली चव येते आणि त्याच्यावर हिंग टाकला ना तर त्याचा अजूनच स्वाद येतो आणि खुशबू पण चांगली येते, सुगंध येतो चांगला. थोडीशी हळद टाकायची. आपण सांडग्याची भाजी बनवताना तर हळद वगैरे टाकतोच आपण वरती मसाला, पण हे कसं माहितीये का वडीमध्ये जरा म्हणजे जरा वडी चांगली लागते. आता जिरा टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडीशी मिरची पावडर टाकते. आता तुम्ही मिरची पावडर नाही टाकली ना तर तुम्ही मिरची क्रश करून टाकू शकता, हिरवी मिरची. आणि मीठ कसं एकदम थोडंसं टाकायचं आहे, वडीच्या आतमध्ये लागायला पाहिजे याच्यासाठी थोडंसं टाकायचं आहे. आता याच्यामध्ये कोबी टाकायचा आणि मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये कोबी टाकते. त्या कोबी टाकलाय. आता हे सर्व मिक्स करून आहे ना तुम्हाला वड्या पाडून दाखवते. हे सर्व कालवून मिक्स करायचं आधी. आणि कोबी टाकून वडी किती छान लागते. आणि आपण भाजी बनवतो ना तशीच आपल्याला कोबीचा स्वाद येतो भाजीमध्ये. आता हे प्लास्टिकच्या शीटवर सुकायला ठेवायचे. आता तुम्हाला मी वड्या पाडून दाखवते थोडे थोडे आणि उन्हामध्ये सुकायला ठेवते. हे प्लास्टिकचं शीट घेतले, त्याच्यावरती असे गोळे करून आपल्याला सुकायला ठेवायचे आहेत. डाळीत बघा पाणी नाही टाकलंय तरी पण पातळ झाली आहे. गोळे एकदम मोठे दिसतात आहे, पण सुकल्यावर आहे ना एकदम ते छोटे वाटणार आहे, म्हणजे सुकणार आहेत ना ते. आपल्याला कधी पावसामध्ये भाजीपाला आणायला नाही भेटला ना तर त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं असं करून ठेवायला लागतो. म्हणून पटकन आपल्या आहेत घरात सांडगे, आपण भाजी बनवूया मस्तपैकी. भाजी बनवतात, आमटी बनवतात, त्याच्यासाठी आपल्याला हे जरा थोडी मेहनत करून ठेवायला लागते. 1 दिवसामध्ये एवढे सुकले आहेत आणि बघा हे निघतात असे. आता हे आहे ना आपण दुसऱ्या दिवशी उन्हात सुकायला ठेवताना आहे ना असे उलटे फिरवायचे आणि सुकवायचे, असे उलटे फिरवायचे सगळे. 1 दिवसामध्ये एवढे सुकले. असे सर्व उलटे फिरवून आहे ना सुकायला ठेवायचे. आपण उन्हात ठेवतानाच फिरवायचे, असे करून सुकवायचे, मग लवकर सुकतात. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची, आता जेवढे जे रेसिपी बनलेले आहेत ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लॉग नाही देऊ शकत. आता जे समजा पापड आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवू शकतो की काय होतं काय नव्हतं. आता जेवढे झालेले आहेत ते तर झालेले आहेत. आता त्याच्या फक्त मी स्टार्टिंगला ब्लॉग टाकू शकतो किंवा त्या रेसिपीच्या एंडिंगला ब्लॉग टाकू शकतो. तर तुम्ही रेसिपी तर बघितली आहे, रेसिपी बद्दल तुला काय बोलायचं आहे? तुम्ही आता बघितलं असेल ना तर तुम्ही संध्याकाळी आहे ना ते आणा सामान आणि ते बनवून ठेवा. भाजी वगैरे कापून ठेवायची आणि सकाळी लगेच वाफ लावायचं आणि ते वड्या पाडून छोटे छोटे वड्या पाडायचे. मी मोठे मोठे केले म्हणजे सुकायला जरा टाइम लागला. तुम्ही छोटे छोटे जसे आपण सांडगे बनवतो ना त्या पद्धतीने अशी वड्या सोडा आणि ते लवकर सुकतात. मग लगेच दुसऱ्या दिवशी ती वडी फिरवायची आणि सुकवायची, म्हणजे लगेच 2-3 दिवसामध्ये लगेच चांगले कुरकुरीत होतात वड्या. आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण भाजी बनवू शकतो त्याची. आणि आता ह्याच्यात हे वड्या टाकले तर शुभांगी किर किचन मध्ये घाटी मसाला टाकला, तर नेक्स्ट मसाला गरम मसाला टाकणार आहे, फ्रायडेला टाकणार आहे. आज तो एडिट करून झालाय. तर आता ह्याच्यानंतर या चॅनलमध्ये ह्याच्यानंतर कोणती सुकवण्याची येणार ते मला पण नाही माहिती, ते मला बघायला लागलं तर कम्प्युटर. पटकन कधी त्याच्यातली एखादी बरणी उचलेल आणि ते तो टाकेल. आज पण त्याने अचानक पटकन बरणी जी उचलली ना तीच त्याने टाकली. मी सांगितलं त्यांना सांगितली. आणि जर अजून काय प्लॅन, आता जेवायची वेळ झाली, लंच टाइम आहे, मम्मीचं वेगळं असेल, चपाती भाजी असेल. त्यानंतर हा बोलतो मम्मी 10 वाजता उठली, 9:30ला उठली, पण माझा टायमिंग सांगतो झोपाय. मी पण त्याच्याबरोबर 4 वाजता उठते, त्याला चपाती भाजी करते, मीच तिला झोपायला देतो. मग तो गेल्यानंतर माझं काय काम आहे, मग मी झोपून जाते. आज 6 वाजता उठली, 10:30-11 वाजता रेडी झाली, माझ्यासाठी चपाती बनवली, जेवण बनवलं, रेसिपी सुकवत टाकली
आता घरातलं काम बाई माणसाचं घरातलं काम कसं असतं? आता लंच करणार आहे. नाही काल कमेंट मध्ये वाचलं की तुझी दिवसभर लंच करणार, झोपणार, परत काम करणार. आणि आज आम्हाला डॉक्टरकडे जायचं. मम्मीने काम केलं, डोळ्याला काहीतरी केलंय तिने, तर आई स्पेशलिस्ट कडे जायला लागेल आता वाटतं. थोडासा डोळा लाल झालाय. तर असाच दिवस असतो. उठायचं, काम करायचं, दुपारी झोपायचं, काम करायचं, आणि रात्री झोपायचं. असं काही स्पेशल असेल तर मी तुम्हाला पूर्ण दिवस दाखवेल मम्मीचा. रेसिपी करायच्या म्हणजे 5 वाजता उठून बाजारात जायचं, सामान आणायचं, काय उद्या रेसिपी बनवायची त्याचं. रात्री 1-1:30 वाजेपर्यंत तयारी करायची, ताटात मांडून ठेवायचं सगळं आणि झोपून जायचं. पप्पू शिवाय तर माझं काम होत नाही. मग मी घरामध्ये एकटी काय करणार ना. काल मी कमेंट्स वाचत होतो, तर कमेंट्स मध्ये आले की आपलं किचन दाखवायला, तुझं पूर्ण दिवस दाखवायला, अजून गावातले ब्लॉग, गावाचे व्हिडिओ बनवायला, आणि आता जे सर्व सुकवलेले पदार्थ सर्व दाखवायला. आता हे सगळे सुकवीचे पदार्थ चालले आहेत ना, त्याच्यामुळे कुठे जाता येत नाही. आता ब्लॉगला एंड कर, संपव. बाय. प्रत्येक रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.